नमस्कार मित्रांनो, व्हायरल इंडियन या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोयोटाची अर्बन क्रूझर पाहायला आलेलो आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता अत्यंत सुंदर अशा कार इथे तुम्हाला पाहायला मिळतील. आज आपण पुणे येथील सोनोक टोयोटा, जे की आपल्याला बावधन बुद्रुकमध्ये आहे, हे शोरूम आहे, यामध्ये आपण अर्बन क्रूझर पाहणार आहोत. अर्बन क्रूझरमध्ये साधारणतः 3 प्रकारच्या सेगमेंट आहेत. एक मिड, त्याच्यामध्ये सुद्धा मॅन्युअल ट्रान्समिशन आणि ॲटोमॅटिक कार अवेलेबल आहेत. हाय आणि प्रीमियम, याच्यामध्ये मिडियम हा छोटा, हाय म्हणजे त्याच्यापेक्षा चांग थोडासा हायर साईडला, आणि प्रीमियम म्हणजे एकदम टॉप एंड अशा कार अवेलेबल आहेत. साधारणतः अर्बन क्रूझरमध्ये आपल्याला इंजिन जर पाहायला गेलो तर 1462 cc डिस्प्लेसमेंट आपल्याला पाहायला मिळते. फ्युएल टाईपमध्ये पेट्रोलमध्ये इंजिन अवेलेबल आहे. याच्यामध्ये आपल्याला मॅक्झिमम पॉवर 77 kW आणि मॅक्झिमम टॉर्क हा साधारणतः 138 Nm आपल्याला मिळेल. 4-stroke सिलेंडर इंजिन आहे आणि BS6 आता ही कार अवेलेबल आहे. याच्यामध्ये आपण जर एक्सटेरियरचे कलर पाहायला गेलो तर आपल्याला सनी व्हाईट, आयकॉनिक ग्रे, स्वेव सिल्वर, रस्टिक ब्राउन, स्पंकी ब्लू, ग्रुई ऑरेंज हे आपल्याला मिड आणि हाय सेगमेंटमध्ये मिळतील. तर आपल्याला प्रीमियममध्ये थोडेसे एक्स्ट्रा कलर अवेलेबल आहेत, ते म्हणजे रस्टिक ब्राउन विथ सिझलिंग ब्लॅक रूप, त्यासोबत स्पंकी ब्लू विथ सिझलिंग ब्लॅक रूप आणि ग्रुवी ऑरेंज विथ सनी व्हाईट रूप. हे 3 आपल्याला फक्त प्रीमियममध्ये कलर पाहायला मिळतील. याचं डायमेन्शन जर पाहायला गेलो तर साधारणतः आपल्याला लांबीला जवळपास 3995 mm, तसेच रुंदीला 1790 mm आणि हाईट ही साधारणतः 1640 mm आहे. त्यासोबत आपल्याला 2.5 मीटरचा व्हीलबेस मिळतो आहे आणि बूट स्पेस हा जवळपास 328 लिटरचा दिलेला आहे. गाडीचा टर्निंग रेडियस हा आपल्याला 5.2 मीटर दिलेला आहे. तसेच सिटिंग कॅपॅसिटी ही आपल्याला 5 पॅसेंजरची सिटिंग कॅपॅसिटी आहे, ज्याच्यामध्ये 4 पॅसेंजर आणि 1 ड्रायव्हर हे आहेत. फ्युएल टँक कॅपॅसिटी 48 लिटरचा फ्युएल टँक आहे आणि आपल्याला या गाडीची वेट जर पाहायला गेलो तर ही साधारणतः 1600 kg गाडीचं वेट आहे आणि गाडीचं मायलेज हे कंपनी साधारणतः 17-18 km/L देते. प्रॅक्टिकलमध्ये त्याच्यापेक्षा 2-3 आपण कमी किलोमीटर पकडू शकतो. सस्पेन्शनमध्ये पाहायला गेलो तर फ्रंटला मॅकफर्सचे स्ट्रट विथ कॉईल स्प्रिंग आणि टॉर्शन बीम विथ कॉईल स्प्रिंग हे बॅकसाईडला आहेत आणि ब्रेक्समध्ये फ्रंटचे ब्रेक हे व्हेंटिलेटेड डिस्क आहेत तर बॅकचे हे ड्रम ब्रेक आहेत. एक्सटेरियरमध्ये जर बघायला गेलो तर आपल्याला प्रीमियम गाडीमध्ये ड्युएल चॅम्पर LED प्रोजेक्टर हेडलॅम्प विथ क्रोम ॲसेंट मिळेल. सोबतच ड्युएल फंक्शन LED DRL आणि टर्न इंडिकेटर इन हेडलॅम्पसुद्धा मिळतील. त्याचसोबत स्प्लिट LED रिअर कॉम्बिनेशन लॅम्प, रिअर स्पॉयलर विथ LED हाय माउंट स्टॉप लॅम्प, सोबतच फ्रंट LED फॉग लॅम्पसुद्धा मिळतील. त्यासोबत टू स्लॅट वेज कट फ्रंट ग्रिल विथ क्रोम अँड ग्रे फिनिशमध्ये मिळेल. सोबतच स्टायलिश बॉडी कलर बंपर आणि डोअर हँडलसुद्धा आपल्याला बॉडी कलरमध्ये मिळतील. त्यासोबत बॉडी कलरमध्ये ORVM सुद्धा मिळतील. स्कीड प्लेट फ्रंट अँड रिअर ह्या सुद्धा आपल्याला सिल्वर कलरमध्ये अवेलेबल आहेत. क्रोम बॅक डोअर गार्निश विथ नेम एम्बोस्ड खूप छान दिसतंय. आपल्याला प्रीमियममध्ये डायमंड कट अलॉय व्हील मिळणार आहेत. त्यासोबत प्रीमियममध्ये गन मेटल ग्रे कलरचा रूप रेलसुद्धा दिलेला आहे. खूप छान असे सेफ्टी आणि सिक्युरिटी फीचर्स दिले आहेत. इंटेरियरसुद्धा अत्यंत सुंदर असं दिलेलं आहे. कम्फर्ट आणि कन्व्हिनियन्ससुद्धा खूपच छान आहे. गाडीत 60-40 स्प्लिट रिअर सीट विथ फ्लिप अँड फोल्ड आहे. त्यासोबत ॲडव्हान्स बॉडी स्ट्रक्चरसुद्धा दिलेलं आहे. मित्रांनो, ही गाडी खूपच सुंदर दिसत आहे. तुम्ही एकदा नक्कीच भेट द्या अर्बन क्रूझरचा, तुम्ही नक्कीच विचार करू शकता. आणि टोयोटा तर ब्रँड आहेच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर देखील करा. धन्यवाद.